नमस्कार, मनुश्री करंदीकर. आरोग्याचा मंत्र या विशेष कार्यक्रमामध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. या कार्यक्रमामध्ये विविध तज्ञ डॉक्टर आपल्याला निरनिराळे रोग, आजार, रक्षण, कारण, वेगवेगळ्या उपचार पद्धती या सगळ्या विषयांवरती मार्गदर्शन करून आपल्याला देतात आरोग्याचा मंत्र. आरोग्याचा मंत्र या विशेष कार्यक्रमामध्ये आजचा जो आपला विषय आहे तो म्हणजे लठ्ठपणाची कारणं आणि आधुनिक उपचार. आणि या विषयावरती मार्गदर्शन करण्यासाठी आता आपल्या सोबत आहेत डॉक्टर शशांक शहा. डॉक्टर, कार्यक्रमात स्वागत. नमस्कार. तर विषयाला सुरुवात करण्यापूर्वी आपण डॉक्टरांचीही थोडक्यात ओळख करून घेणार आहोत. आपल्यासोबत आहेत डॉक्टर शशांक शहा. डॉक्टर शशांक शहा गेले 30 वर्ष हर्निया, लॅप्रोस्कोपिक ओबेसिटी सर्जरी यामध्ये मुंबई आणि पुणे या दोन्ही ठिकाणी कार्यरत आहेत. 40,000हून जास्त शस्त्रक्रिया यशस्वीरित्या केल्याचा त्यांचा अनुभव आहे. हर्नियाच्या 45 शस्त्रक्रिया फक्त 10 तासात डॉक्टरांनी केल्याचा जागतिक विक्रमही लिम्का बुकमध्ये त्यांच्या नावे नोंदवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर लठ्ठपणा आणि डायबिटीसच्या ट्रीटमेंटसाठी त्यांना अमेरिकेमध्ये स्कॉलर अवॉर्डही देण्यात आलेला आहे. ओबेसिटी सर्जरी सोसायटीचे डॉक्टर प्रेसिडेंट असून त्यांचं नाव जगभरामध्ये प्रसिद्ध आहे. डॉक्टर शहा हे लॅप्रो ओबेसो सेंटर पुणे आणि लीलावती हॉस्पिटल मुंबई या दोन्ही ठिकाणी कार्यरत आहेत. त्यामुळे तुम्हालाही अशा प्रकारच्या कुठल्याही शस्त्रक्रिया करायची असतील, डॉक्टरांना भेटून कन्सल्ट करायचं असेल तर आमच्या स्क्रीनवर जे दिलेले नंबर आहेत त्याच्यावरती तुम्ही फोन करून अपॉइंटमेंट घेऊ शकता आणि डॉक्टरांना जरूर भेटू शकता. तर आजचा विषय पुन्हा एकदा लक्षात घ्या प्रेक्षक हो. आजचा जो आपला विषय तो म्हणजे लठ्ठपणाची नेमकी कारणं काय आहेत आणि आधुनिक उपचार कोणते आहेत. आपण थेट डॉक्टरांकडे जाऊया आणि आजच्या विषयाला सुरुवात करूया. डॉक्टर, अत्यंत महत्त्वाचा विषय तुम्ही घेतलेला आहे, कारण अत्यंत गंभीर आणि खूप फोफावत चाललेला विषय तो म्हणजे लठ्ठपणा किंवा ओबेसिटी. मला वाटतं तुमच्याकडे आज यंग पेशंट सुद्धा खूप येत असतील ज्यांना लठ्ठपणाने ग्रासलेला आहे. काय सांगाल, म्हणजे एकूणच लठ्ठपणा खूप वाढत चाललाय. बरेच लोक असे असतात की त्यांना भयंकर खाखा होते, सारखं खावंसं वाटतं आणि मग कुठे ना कुठेतरी वजन वाढतं. डाएटचंही खूप फॅड आलेलं आहे, हे डाएट ते डाएट, मग ते लोक फॉलो करतात. 10 दिवस 15 दिवस होतं, त्यानंतर पुढे काही घडत नाही. अशा लोकांसाठी काय सल्ला द्या? खरं तर खूप असे पेशंट येतात, खूप प्रयत्न करून निराशा झालेली असते. ते म्हणजे डॉक्टर भूक लागते हो, पोट भरत नाही आणि आम्हाला हे खाऊ नका, एवढंच खा, एवढंच करा असं म्हणतात. भूक लागणं हा काही माणसाचा स्वभाव नसतो. भूक लागली तर भूक लागली. प्रत्येक व्यक्ती पोट भरेपर्यंत खाणारच. हे खाऊ नका, ते खाऊ नका असं 15 दिवस 20 दिवस 1-2 महिना करू शकतात, पण परत भूक लागते. खूप वेळेला या जगामधल्या सगळ्या वातावरणामधल्या बदलांमुळे शरीराचे हॉर्मोन बदलून मेटाबॉलिझमवर परिणाम होतो आणि भूक लागणारे हॉर्मोन शरीरामध्ये वाढायला सुरुवात होते. जर एखाद्या व्यक्तीला भूक लागणारे हॉर्मोनच वाढायला लागले किंवा काहीही खाल्लं तर अंगी लागतं, असेही काही असतात की खूप कमी खातात पण तरीही वजन कमी होत नाही, तर त्यांचे आतड्यात जठर हे सर्व जेवण शोषून त्याचं फॅटच तयार करतं. असं जर आजार असेल तर या सर्व उपायांनी त्यांना खूप निराशा आलेली असते आणि मग ते सगळे प्रयत्न सोडून देऊन मग खाणं, आराम करणं, एन्जॉय करणं असं सुरू करतात. पण त्यांना निराश व्हायची गरज नाहीये. त्यांच्याकडे आपण असं बघितलं पाहिजे की त्यांना कुठला तरी हॉर्मोनचा, मेटाबॉलिझमचा आजार आहे आणि हा मेटाबॉलिझमचा आजार औषधांनी किंवा दुर्बिणीतल्या मेटाबॉलिक ट्रीटमेंटनी आपण बरा करू शकतो. आणि अशा रुग्णांसाठी हा अत्यंत महत्त्वाचा संदेश आहे की जर तुमची भूक आवरत नसेल, इतरांच्या पेक्षा तुम्ही जास्त जेवत असाल, डाएट पाळता येत नसेल, वारंवार निराशा झाली असेल तर त्यांच्यासाठी आज आधुनिक उपाय उपलब्ध आहेत आणि ते 100% यशस्वी होऊ शकतात. जसं तुम्ही म्हणालात की आधुनिक उपचार उपलब्ध आहेत, ते यशस्वी होताना दिसतात, परंतु बऱ्याच लोकांना शस्त्रक्रियेकडे जायचं नसतं. त्यांची कुठे ना कुठेतरी मनात घालमेल असते, भीती असते, शंका असतात. मग त्यांना असे वेगवेगळे डाएट करावेसे वाटतात. मग मध्ये जिम चालू केली जाते, ती बंद पडते, डाएटचे प्रकार बंद पडतात, कुठेतरी गोळ्या घेतल्या जातात नुसत्या वजन कमी करण्यासाठी आणि अत्यंत चुकीच्या पद्धतीने या सगळ्या गोष्टी पुढे जातात. तर मग काय सांगाल, अशा लोकांनी खरोखर ज्यांचं वजन अजिबात कमी होत नाहीये त्यांनी शस्त्रक्रिया करावी? तसं म्हणलं तर वजन कमी करायला शस्त्रक्रिया हे सर्वसामान्य माणसाला लवकर पटतच नाही. आता मी खूप वर्ष झाली हे सुरू करून आता हळूहळू मला असं जाणवत आहे की लोकांना हळूहळू पटायला लागलंय, डॉक्टरांना पटायला लागलाय. कारण हा एक मेटाबॉलिझमचा दोष आहे आणि हा आजार आहे हे आता जगाला समजायला लागलेला आहे. सर्वच गोष्टी माणसाच्या हातात नसतात. असं विचार करा की माणसाने प्रयत्न केले, डाएट केलं, सर्व केलं आणि तरी सुद्धा 20 किलोहून जास्त वजन जास्त असेल. 6 महिने प्रयत्न करावा, वर्षभर प्रयत्न करावा, पण किती वर्ष प्रयत्न करावा? एखाद्या तरुण मुलीला खूप छान दिसायचं असतं, तारुण्यातलं सगळं वय ह्याच प्रयत्नात जर निघून गेलं तर काय उपयोग? एखाद्या स्त्रीला डिलिव्हरी नंतर वाटतं की आपण परत वजन कमी व्हावं. 40-45व्या वयात असं वाटतं की आपण फिट असावं, आपण इंडिपेंडेंट असावं. असं जर असेल आणि वजन वाढून बाकीच्या उपायांना यश येत नसेल, त्याचबरोबर दुसरे कुठले आजारपण यायला सुरुवात झाली असेल तर अशा रुग्णांना दुर्बिणीतल्या उपायांमधून
पूर्ण बरं होता येतं. आणि ह्या दुर्बिणीतल्या उपायांना घाबरण्याची गरज नसते, कारण वेदनाविरहित बिन टाक्याच्या आणि 1 दिवसात बऱ्या होणाऱ्या ह्या शस्त्रक्रिया किंवा उपाय असतात. आणि त्याच्यामुळे त्याचा ऍक्सेप्टन्स आता वाढलेला आहे. महिन्यामध्ये 70-80 रुग्ण ते येऊन आज सहज ही शस्त्रक्रिया करून जाऊन हसत खेळत जाऊन प्रत्येक रुग्ण अजून 4 लोकांना घेऊन येतो की डॉक्टर यांना पण माझ्यासारखं व्हायचं आहे. बरोबर. पण तुम्ही म्हणताय की आज अवेअरनेस कुठे ना कुठेतरी वाढलेला आहे, रुग्णांना कळायला लागलेलं आहे की आपण शस्त्रक्रिया पण करू शकतो. परंतु या शस्त्रक्रिया करण्याकरता कुठले रुग्ण जे आहेत ते तुम्ही निवडता किंवा चूज करता की यांना शस्त्रक्रिया करण्याची गरज आहे? मी काही उदाहरणांमधून सांगतो म्हणजे एकदम सोपं पडेल. नक्की. ही एक मुलगी तुम्हाला चित्रात दिसते, आमच्याकडे आली होती. खूप प्रयत्न केले. यंग मुलगी, सगळं छान होतं, फक्त वजन कमी होत नव्हतं, हुशार होती. सगळे म्हणायचे तिला विल पॉवर नाही. ती म्हणे की डॉक्टर मी सगळीकडे विल पॉवर वापरते, फक्त भूक कंट्रोल करायला विल पॉवर टिकत नाही. मी तिला म्हणलं की ही काय तुझी भूक कंट्रोल करणं हे काय विल पॉवरवर नसतं, हे आतून लागत असते. आणि असं करत करत खूप वेळाला सगळे प्रयत्न करून स्किन लूज व्हायला लागलं, चेहऱ्यावरती काळे व्रण यायला लागले, पिंपल्स यायला लागले. याच्या हॉर्मोनच्या बदलामुळे मुलींमध्ये चेहऱ्यावरती केस यायला लागतात, पिंपल्स यायला लागतात आणि सौंदर्य जायला लागतं. तुम्ही बघू शकता दुर्बिणीतल्या एका ट्रीटमेंट नंतर तिचा चेहरा गोरा झालाय, फिगर मध्ये आली आहे, सगळे आजार गेले, स्किन परत कॉन्ट्रॅक्ट झालं आणि तिला चांगला नवरा मिळण्याचा कॉन्फिडन्स निर्माण झाला. मी तुम्हाला दुसरं उदाहरण तुम्हाला सांगणार आहे. खूप प्रकारचे आजार एकत्र असतात, त्याला आपण ट्रीटमेंट देतो. पण खूप वेळेला जसं आता मुलीचं उदाहरण दिलं तसं तरुण मुलांमध्ये आजच्या काळात वजन तर वाढतंच, पण तरुण मुलांमध्ये छाती वाढायला लागते. आणि आश्चर्य वाटतं आई वडिलांना, मुलांना लाज वाटायला लागते, लूज कपडे घालायला लागतात. पण मुलांमध्ये मेल हॉर्मोनचं प्रमाण हे फॅटमुळे कमी होत जातं आणि मेल हॉर्मोनचं रूपांतर फिमेल हॉर्मोन मध्ये होतं आणि त्याच्यामुळे छाती वाढायला लागते, वजन वाढायला लागतं, नाजूक भाग आत ओढला जायला लागतो. आणि मग त्या मुलाला सगळ्यांच्या समोर कपडे बदलणं, हिंडणं, व्यायाम करणं, खेळणं हे सगळं लाज वाटण्यासारखं होतं. त्यामुळे वजन अजून वाढायला लागतं. हा एक मुलगा आला होता आमच्याकडे, 17 वर्षाचा मुलगा, 200 किलो वजन होतं. बघितलं तर कितीही खाल्लं तर बिचाराचं पोटच भरत नव्हतं. तो करणार काय? लहान मुलगा, त्याला अजून किती समजावून सांगणार. पण त्याच्या हॉर्मोन आणि मेटाबॉलिझम मध्ये नक्कीच प्रॉब्लेम होता. दुर्बिणीतल्या उपायानंतर तुम्ही बघू शकता एक हँडसम मुलगा आणि स्पोर्ट्समन मध्ये त्याचं रूपांतर झालेलं होतं. मी तुम्हाला पुढचं उदाहरण देणार आहे. आता आपण असं विचार करतो की सर्व आजारांसाठी त्याची ट्रीटमेंट असते, पण आमच्याकडे नवरा बायको आले होते, दोघंही जाड होते, खाऊन सगळे सुखवस्तू होते, पण सारखी भांडणं व्हायची, सारखी भांडणं व्हायची. तर माझ्यासमोर पण कन्सल्टेशन करताना भांडणं व्हायची. मला असं लक्षात आलं की नवऱ्याचं मेल हॉर्मोन कमी, स्त्रीचं पोट वाढलेलं, युरिनला कंट्रोल नाही, पोटातल्या दाबामुळे लघवीची पिशवी खाली सरकलेली, गुडघे दुखतायत, कंबर दुखतायत, त्यांचं एकमेकांमध्ये संबंध येणंच कमी होत चाललं होतं. आणि त्याच्यामुळे एकमेकांवर चिडचिड, असं वाटायचं की खूप काम केलं, दमलोय, स्ट्रेस आलाय म्हणून जेवून झोपलो, पण एकत्र जायचे नाही. ट्रीटमेंट नंतर बघाल तर दुसऱ्या फोटोमध्ये तो ऍक्च्युली त्यांच्या लग्नाचा फोटो नाहीये, तो त्या ट्रीटमेंट नंतरचा फोटो आहे. पण त्यांनी लग्नासारखे कपडे घालून फोटो दाखवला, डॉक्टर आमचं आयुष्य लग्नानंतर हनीमूनच्या काळासारखं झालं. तर वजन कमी झाल्यामुळे नवरा बायकोचं, कुठल्याही व्यक्तीचं शारीरिक सुख सुद्धा सुधारू शकतं आणि हे सांगणं महत्वाचं आहे. त्याचबरोबर आज आपण बघतो की लहान वयात डायबिटीस व्हायला लागलेला आहे आणि डायबिटीस झाला की मगच गोड खायची इच्छा होते, भूक लागायला लागते, पोळी भात खाल्ल्याशिवाय समाधान होत नाही, मग गोळ्या वाढतात, इन्शुलिन होतं. पण डायबिटीसमुळे नसा खराब व्हायला लागतात, डोळ्यांवरती परिणाम होतो, किडनीवर परिणाम होतो आणि जर लहान वयात डायबिटीस झाला तर खूप लहान वयात हृदयविकार किंवा सिरियस आजार होऊ शकतात आणि त्यामुळे आजच्या काळात आयुष्य खूप जणांचं डायबिटीसमुळे कमी होत चाललंय असं दिसतं. तर ह्या आमच्याकडे व्यक्ती आलेल्या होत्या, आमच्या नातेवाईकच होत्या, डायबिटीसमुळे त्रस्त, डायबिटीसच्या गोळ्यांमुळे प्रचंड भूक, त्यामुळे डॉक्टर मला गोडच खाऊ वाटतं, मला गोड खाऊ वाटू नये म्हणून काहीतरी गोळी द्या ना. तर म्हणलं अशी काही गोळी नाही. पण मग त्यांचं डायबिटीस, कोलेस्टेरॉल, ब्लड प्रेशर, पोट वाढणं, पोटात झालेला हार्निया सगळ्याची फक्त 3 छेदामधून दुर्बिणीतून ट्रीटमेंट झाली. आणि तुम्ही परिवर्तन बघू शकताय की त्यांचा डायबिटीस गेला. त्या गोड खाऊनही शुगर चेक करून बघतात तरी शुगर नॉर्मल असते. तर आजच्या काळात टाईप 2 डायबिटीस जर लठ्ठपणामुळे असेल तर या दुर्बिणीतल्या उपायांमुळे पूर्ण बरा होऊ शकतो. आणि कुठल्याही व्यक्तीला
एकदम 20-25 वर्षाच्या वयासारखा होण्याचा आनंद मिळू शकतो. आज प्रत्येकाला वाटतं की आपण छान दिसावं, तरुण दिसावं, सगळ्यांना आपण आवडावं, सगळीकडे फेसबुकवर सगळीकडे फोटो दाखवून शो ऑफ करावं, तर असा आनंद मिळू शकतो. नुसतंच आपण तब्येत नीट करणं हे महत्वाचं नाहीये, हेल्दी करून आनंदी करणं महत्वाचं आहे. आणि मला असं लक्षात आलं की जॉब सॅटिस्फॅक्शन जे म्हणतात या ट्रीटमेंटमध्ये सगळ्यात जास्त आहे. कारण प्रत्येक रुग्णाला असं वाटतं की मी 10-15 वर्षांनी तरुण झालो. खूप वेळ असं होतं की रुग्ण त्यांचा वाढदिवस बदलतात, ते म्हणतात नाही या दिवशी मी खूप तरुण झालो, हाच माझा नवीन वाढदिवस आहे. नक्की. म्हणजे जसं आपण म्हणतो तसं की आपला लठ्ठपणा हा आपल्या एकूणच पर्सनॅलिटीवरती सुद्धा खूप महत्त्वाच्या दृष्टिकोनातून काम करत असतो आणि हे काम करणं आपण या शस्त्रक्रियांमधनं त्यांना देऊ शकतो, रिझल्ट्समधनं, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. डॉक्टर अनुषंगाने आपण चर्चा पुढे नेऊया. इथे वेळेला एका छोट्याशा ब्रेकची तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत राहा आरोग्याचा मंत्र. ब्रेकनंतर आरोग्याचा मंत्र या विशेष कार्यक्रमामध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण बोलतोय लठ्ठपणाची कारणं आणि आधुनिक उपचार या विषयावरती आणि आपल्याला मार्गदर्शन करता येतं डॉक्टर शशांक शहा. डॉक्टर, आपण जसं म्हणतो तसं की ओबेसिटी किंवा लठ्ठपणा आला की त्याच्यावर तुम्ही म्हणालात की इतर सगळ्या रोगांचं, आजारांचं पॅकेजच येतं, तर याचा उपचार करताना म्हणजे लठ्ठपणाचा उपचार करताना इतरही उपचार आपण करू शकतो इतर आजारांचे, आणि ते कशा प्रकारे? मग मी जसं म्हणालो तसं मानसिक, शारीरिक, डायबिटीज, ब्लड प्रेशर सर्व आजारांचा उपचार करता येतो. मी एक तरुण मुला-मुलींचं उदाहरण देणार आहे. आता आमच्याकडे एक मुलगा आला होता ज्याला छान बायको पाहिजे होती, सुंदर बायको पाहिजे होती. सगळे प्रयत्न जिम करूनही तो बारीक होत नव्हता. पुरुषत्वाच्या हॉर्मोनचं प्रमाण कमी होत चाललेलं होतं आणि त्याच्या वीर्याचं प्रमाणही कमी होत चाललं होतं. आणि डॉक्टर म्हणत होते की कदाचित तुला सुद्धा आता मुलं व्हायला अडचण होईल. दुर्बिणीतल्या उपायांमुळे तुम्ही बघता की हळूहळू तो एकदम हँडसम मुलगा होत गेला, पण त्याचबरोबर त्याच्या वीर्याचं प्रमाण वाढलं. आज त्याचं लग्न होऊन त्याला मुलं होण्याची शक्यता वाढली. त्याचबरोबर आपण असं बघतो की स्त्रियांमध्ये सुद्धा इनफर्टिलिटी किंवा वंध्यत्वाचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. घरी प्रेग्नन्सीची अत्यंत घाई असते. त्याचबरोबर हॉर्मोनची ट्रीटमेंट सगळीकडे जातात. लोक सांगतात की वजन कमी करून ये. कसं कमी करून ये कोणी सांगत नाही की हा उपायाने 100% यशस्वी होईल, खूप वेळा टिकेल. या स्त्रीचा आम्ही दुर्बिणीतून उपाय केलाय. आता दुर्बिणीतला उपाय जठरावर अशा प्रकारे असतो की ज्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट होत नाही, बाळाची वाढ नॉर्मल होते. आजपर्यंत कमीत कमी 1000 मुली किंवा स्त्रियांची शस्त्रक्रिया होऊन त्यांना नॉर्मल डिलिव्हरी झालेली आहे. आणि तुम्ही एकेत बघू शकता की देखील नॉर्मल डिलिव्हरी झाली उपायानंतर खूप IVF करूनही यश होत नव्हतं, कारण वजनच कमी होत नव्हतं. पण ह्या ट्रीटमेंटमुळे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज, इन्शुलिन रेझिस्टन्स हे बरं होऊन बीजांडाची कार्यक्षमता वाढते, पुरुषांमध्ये वीर्य वाढतं आणि प्रेग्नन्सी होण्याची शक्यता वाढते. तर वंध्यत्व किंवा सांधेदुखी, पोट मोठं होणं किंवा स्ट्रेच मार्क्स येणं, स्किन फाटणं, या सर्व उपायांवरती सुद्धा उपाय करणं आवश्यक असतं. कारण माणसाचा स्वतःचा कॉन्फिडन्स, स्वतःबद्दलचा आनंद हे मेंटेन करण्यासाठी, फॅमिली पूर्ण करण्यासाठी ह्याची अत्यंत आवश्यकता असते. नक्कीच. आणि जसं आज आपण लठ्ठपणाबद्दल बोलतोय त्याचा एक महत्त्वाचा दुसरा अंग म्हणजे डायबिटीस म्हणायला हरकत नाही सर, कारण तुमच्याकडे असे पेशंट भरपूर येतात ज्यांना लठ्ठपणा आहे आणि त्या दृष्टिकोनातून डायबिटीस झालेलाच आहे. तर लठ्ठपणा असताना डायबिटीस आहे अशा रुग्णांना तुम्ही उपचाराने, दुर्बिणीच्या उपचाराने अनेक रुग्णांना बरं केलेलं आहे. त्याच्यासाठी मला वाटतं तुम्हाला अमेरिकेमध्ये सर्वोच्च रिसर्च पुरस्कारही देखील मिळालेला आहे. तर काय सांगाल मग हे उपचार नेमके कशा प्रकारे केले जातात, रुग्णांना नेमका कसा फायदा होतो? तसं बघितलं तर लठ्ठपणाची ट्रीटमेंट केली तर डायबिटीस बरा होतो असं जगामध्ये माहिती आहे. पण आम्ही 15 वर्षापूर्वी रिसर्च सुरू केला की जरा कमी वजनाच्या रुग्णाला पोट मोठा असेल आणि डायबिटीस असेल तर तो बरा करता येऊ शकतो का. आणि आमच्या असं लक्षात आलं की अशा उपायांनी डायबिटीस बरा होऊ शकतो. 10 वर्षाच्या संशोधनाला अमेरिकन डायबिटीस असोसिएशन मध्ये एक अवॉर्ड मिळालं. आणि त्याचबरोबर आज डायबिटीसच्या ट्रीटमेंटच्या गाईडलाईन मध्ये ही मेटाबॉलिक सर्जरी फॉर डायबिटीस ही ट्रीटमेंट आज ऍड केलेली आहे. कितीही गोळ्या खाऊन डायबिटीस कंट्रोल होत नसेल किंवा डायबिटीस हळूहळू वाढत इन्शुलिन सुरू झालं असेल, शुगर कमी होतीये, जास्त होतीये, जेवण जमत नाही, डायबिटीसमुळे नसा बदल झाल्यात, पुरुषांमध्ये सेक्शुअल डिस्फंक्शन आलं, स्त्रियांमध्ये युरिन इन्फेक्शन, युरिन कंट्रोल नाही, वेगवेगळे आजार. तर तसं म्हणलं तर पेनलेस पण एक सायलेंट माणसाला कायम त्रस्त करणारा, काही पण प्रयत्न केले तरी शुगर जास्तच असं असेल तर दुर्बिणीतल्या उपायांनी माणसाचे हे डायबिटीस रिलेटेड सर्व आजार पूर्ण बरे होऊ शकतात. डायबिटीसही बरा होऊ शकतो. मी तुम्हाला एका चित्रामध्ये दिसते की या व्यक्ती आमच्याकडे आलेल्या आहेत. त्या फोटोमध्ये 10 वर्षापूर्वीचा फोटो आहे.
पोट मोठं थोडंसं, वजन जास्त, डायबिटीसमुळे अत्यंत त्रस्त झालेल्या, डॉक्टर म्हणायचे किडनीचा किंवा हृदयाचा विकार होणार. उपायानंतरच्या 10 वर्षांनंतरचा फोटो बघताय, तुम्हाला असं वाटेल की कदाचित 20 वर्षापूर्वीचा फोटो आहे, पण तो 10 वर्षांनंतरचा आहे. 10 वर्षांनंतर सुद्धा त्या आता कपडे बदलून जीन्स टी शर्ट घालून हिंडू शकतायत. डायबिटीस गेलेला आहे, डायबिटीसमुळे होणारे सर्व त्रास गेलेले आहेत. काही खाताना टेन्शन नाहीये की खाता येईल नाही खाता येईल, शुगर वाढेल. ते डायबिटीसचे सर्व आजार बरे होऊ शकतात. तसंच दुसऱ्या एका उदाहरणात मी तुम्हाला दाखवतो की डायबिटीसमुळे जर सांधेदुखी असेल तर डायबिटीसमुळे नसांचा आधार होतो. खूप वेळा नसा बधीर होतात, पण गुडघे वगैरेचं ऑपरेशन करणं डॉक्टर म्हणतात डायबिटीस कंट्रोल झाल्याशिवाय शस्त्रक्रिया होऊ शकत नाही, आणि प्रयत्न करूनही डायबिटीस कंट्रोल होऊ शकत नाही. तर याचा उपाय अशा प्रकारे केला जातो की डायबिटीसही बरा होतो, सांधेदुखी बरी होते, सगळ्या अवयवांवरचं वजन प्रेशर कमी होतं. हे वजन कमी झाल्यामुळे हृदयाच्या वरचं दाब आणि प्रेशर कमी झाल्यामुळे हृदयाचं आयुष्य वाढतं. म्हणजे माणूसच नाही, त्याचं हृदय आणि मन सुद्धा तरुण होऊ शकतं. पण जसं आपण बघतो तसं डॉक्टर की हे सगळे आजार कुठे ना कुठेतरी एकमेकांशी निगडित आहेत, आणि मला वाटतं त्या सगळ्याचं कुठलं तरी मूळ स्त्रोत जे जात आहे ते लठ्ठपणाकडून किंवा ओबेसिटीकडूनच जात आहे. या सगळ्या शस्त्रक्रिया तुम्ही भारतामध्ये सुरू केल्या, त्याला 17 वर्ष पूर्ण झाले, इतके अवॉर्ड तुम्हाला त्याकरता मिळालेत, तुमचे जागतिक विक्रम सुद्धा आहेत या संदर्भात. तर त्या दृष्टिकोनातून आपण एक नवीन उपक्रम जाहीर करताय, तो नेमका काय आहे आपण जरा दर्शकांना सांगा. आता जवळजवळ 18 वर्ष झाली, लाखो रुग्णांना याचा फायदा झाला, पण असं खूप वेळा लक्षात येतं की खूप गरजू रुग्णांना हे परवडत नाही. या शस्त्रक्रिया पूर्ण दुर्बिणीतून असतात आणि सर्व मशीनद्वारे केले जातात. हे मशीन एकदाच वापरून फेकून द्यायला लागतं आणि दुर्बिणीतून. आपण नेहमी असा विचार करतो की स्वस्त गोष्ट असेल तर कदाचित चायनीज असेल, चांगली नसेल, पण गरजू रुग्णांना सुद्धा भारीतली भारी ट्रीटमेंट, तेवढीच चांगली ट्रीटमेंट मिळावी म्हणून आम्ही हा उपक्रम जाहीर केलेला आहे की पहिल्या येणाऱ्या 100 गरजू रुग्णांना आम्ही अत्यंत सवलतीच्या दरात पुढच्या 6 महिन्यात आम्ही ट्रीटमेंट देणार आहोत. कारण यावर्षी आमच्या हरण्याच्या वर्ल्ड रेकॉर्डला 15 वर्ष पूर्ण झाली आहेत. लठ्ठपणाच्या दुर्मिळीतल्या उपायांचे सुद्धा जवळजवळ 10 लाखाहून जास्त पेशंट झालेले आहेत. शस्त्रक्रिया 6,000हून जास्त झालेल्या आहेत, आणि त्यामुळे सर्व कन्सल्टंट्सनी एकत्र येऊन हा उपक्रम जाहीर केलेला आहे की पहिल्या 100 रुग्णांना सवलतीच्या दरात उपाय मिळणार आहे. पण त्यांनी या मोबाईल नंबरवर स्वतःचं नाव, स्वतःचं वजन, स्वतःचा फोन नंबर SMS केला पाहिजे आणि येऊन रजिस्टर केलं पाहिजे. त्यातनं आम्ही गरजू रुग्ण निवडून पहिल्या 100 रुग्णांना हा फायदा देण्याचा प्रयत्न करणार आहोत. नक्कीच, मला वाटतं खूप स्तुत्य तुमचा उपक्रम आहे. मला वाटतं कारण जसं तुम्ही म्हणालात तसं की या ट्रीटमेंट जरी महागड्या असल्या तरी गरजू लोकांना तेवढ्याच चांगल्या प्रकारच्या क्वालिटीच्या ट्रीटमेंट आपण देणार आहोत. दर्शकांनी किंवा प्रेक्षकांनी पण हे लक्षात घ्यावं की हे जे उपक्रम आहे जसं डॉक्टरांनी सांगितलं त्या रजिस्टर करायचं आहे. त्यामुळे आमच्या स्क्रीनवर जे दिलेला आहे नंबर ते तुम्हाला तिथे तो नोंदवून घ्यायचा आहे. तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही त्याचा फोटो काढून घेऊ शकता आणि त्यानंतर तुम्ही अपॉइंटमेंट घेऊन रजिस्टर करून ते येऊ शकता. आणि खरोखर गरजू लोकांना ही सगळी ट्रीटमेंट अत्यंत सवलतीच्या दरामध्ये खूप चांगल्या उत्कृष्ट दर्जाची ट्रीटमेंट डॉक्टरांकडनं नक्कीच मिळणार आहे. डॉक्टर, पुन्हा एकदा विषयाकडे येताना मला तुम्हाला विचारायचं आहे की या सगळ्या शस्त्रक्रिया आपण जसं म्हणतोय की आता आपण असे उपक्रम तर करतोच आहे किंवा चांगल्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय, परंतु जो प्रश्न असतो इकॉनॉमिकल अँगलचा, तर मग त्या दृष्टिकोनातून या पण शस्त्रक्रिया इन्शुरन्समध्ये कव्हर होतात का किंवा आपल्याकडनं इतर काही सोयीसुविधा आपण देतो का? नशिबाने आम्ही ओबेसिटी सर्जरी सोसायटीच्या थ्रू जेवढे प्रयत्न केलेले आहेत त्यांनी आजच्या काळामध्ये या शस्त्रक्रियांना इन्शुरन्स कव्हर मिळायला सुरुवात झालेली आहे. जर आपण हे जीवाला धोका आहे किंवा डायबिटीस आहे किंवा त्याच्याबरोबर बाकीचे आजार आहेत, हर्निया आहे, हायटस हर्निया, रिफ्लक्स डिसीज तसं दाखवू शकलो तर इन्शुरन्स ते अप्रूव्ह करून आजच्या काळात त्याला इन्शुरन्सचं कव्हर मिळतं. खूप वेळेला एकदम पैसे भरता येत नाही पण इन्शुरन्स कव्हर असतं तर आम्ही त्याला EMIचा ऑप्शन देतो, म्हणजे हप्त्याने हळूहळू पैसे भरले जातात. खूप रुग्णांना असं वाटतं की डॉक्टर जेवायचे पैसे वाचले, औषधाचे पैसे वाचले, डायबिटीसच्या गोळ्यांचे पैसे वाचले, कोलेस्टेरॉलच्या गोळीचे वाचले, हिंगण्याचे वाचले, इन्शुलिनचे वाचले, एवढे पैसे मी खर्च करतच होतो, तेवढेच पैसे मी जर आता बँकेत दिले तर हप्त्यावरती फुकट माझी शस्त्रक्रिया होऊ शकते. हा रुग्णांना विचार करण्याची आवश्यकता आहे की न कळत वजनामुळे त्यांचा रोज स्वतःवर, फॅमिलीवर किती खर्च होतो. उठणं, बसणं, जेवणं, औषध, इन्फेक्शन ह्याचा सगळ्याचं बघितलं तर लठ्ठपणा हा अत्यंत एक्सपेन्सिव्ह आजार आहे ज्यामुळे माणसाचं फायनान्शियल स्ट्रेन वाढतं. मी नेहमी असं सांगतो की तुम्हाला श्रीमंत व्हायचं असेल तर खूप कष्ट करायची गरज नाही, वजन कमी करण्याची गरज आहे, आपोआप तुमचं इन्कम वाढेल.
क्या बात आहे. मला वाटतं खूप महत्वाचं आहे आणि हे खरोखर गांभीर्याने प्रेक्षकांनी पण घ्यायला पाहिजे, कारण लठ्ठपणा हा खरंच खूप घातक आहे सगळ्या दृष्टीने. डॉक्टर, मला तुमच्याकडे जसं आपण मगाशी म्हणतो की अनेक विक्रम तुमच्या नावे आहेत, तर त्याचबरोबर तुम्ही एक शस्त्रक्रिया केली, याच्यामध्ये आतापर्यंत सगळ्यात जास्त वजन 214 किलो वजन कमी केलंय. हे कसं शक्य झालं? इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये तुमचं नाव नोंदलं गेलेलं आहे. काय सांगाल केस विषयी? हो, मला जगभरातून फोन आले. एक 300 किलोची व्यक्ती आमच्याकडे आली होती मुंबईहून. तर 300 किलो कोणीही खाऊन होऊ शकत नाही. तिला बिचारायला खूप जणांनी खूप काय काय सांगायचा प्रयत्न केला, पण कोणाच्या लक्षात आलं नाही की हा नक्की मेटाबॉलिझमचा आजार आहे. खूप प्रयत्न करून तयारी करून मग आम्ही तिचा दुर्बिणीतून उपाय केला. तर 300 किलोची व्यक्ती किती किलो होईल आम्हाला अंदाज नव्हता. तर उठणं फिरणं झोपून होती ती. आता 5 वर्षानंतर तिचं वजन 300 किलोहून 86 किलो झालेलं आहे. 214 किलो वजन कमी झालं. आज नॉर्मल लोकलमध्ये हिंडू शकते, स्वतःचे पैसे स्वतः कमवू शकते, हिंडू शकते. म्हणजे इतकं परिवर्तन झालं की एक झोपलेल्या व्यक्तीला आज हिंडणं फिरणं, जग बघणं, स्वतःचे पैसे अर्न करणं, सगळ्याचा आनंद अधिकार मिळाला. आणि त्यामुळे जगभरातून आम्हाला फोन आले आणि इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड, वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये याची नोंद झाली की या शस्त्रक्रियेनंतर आजपर्यंत झालेलं सर्वात जास्त वजन कमी 214 किलो आणि 5 वर्षांनंतरही ही शस्त्रक्रिया अजूनही यशस्वी आणि व्यक्तीचं आयुष्य बदललं. आणि म्हणून हे रेकॉर्ड मिळालंय. पण या रेकॉर्डची गरज नाहीये. 20-30 किलो जास्त असताना जर उपाय केला तर तुम्ही तुमचं नाव रेकॉर्डमध्ये द्यायच्याऐवजी चांगल्या हेल्थचं, चांगल्या कॉन्फिडन्सचं रेकॉर्ड तुमच्या फॅमिलीसाठी करावं असं मला वाटतं. नक्की नक्की. जाता अगदी थोडक्यात मला तुम्हाला विचारायचं की आज असे अनेक युथ आहे जे लठ्ठपणामुळे ग्रासलेलं आहे, अनेक आजारांना त्यांनी निमंत्रण दिलेलं आहे, त्यांना तुम्ही थोडक्यात सल्ला काय द्याल? मला खरंच असं सांगायचं आहे की लठ्ठपणा हा टाळता येतो. तुम्ही जर लहानपणापासूनच जीवनशैली चांगली ठेवलीत, सारखंच पार्टी, सारखंच सेलिब्रेशन, सारखंच आईस्क्रीम, ह्याची गरज नाहीये. पण जर हे सगळे प्रयत्न करूनही जर निराशा आली आणि जर जीन्समध्ये, फॅमिलीमध्ये वजन जास्त आहे, फॅमिलीतच डायबिटीस आहे, बाकीचे लिमिटेशन्स असे आहेत की वजन कमी व्हायला यश येत नाही, तर निराश व्हायची गरज नाही. आजच्या काळात मेटाबॉलिझम सुधारण्यासाठी दुर्बिणीतले उपाय आहेत, औषधं आहेत. पण जितकं वेळेवर तुम्ही उपाय कराल तितकं लवकर बरं होतं. जितकं उशिरा कराल तितकं तुम्हाला दुर्बिणीतून बेरियाट्रिक शस्त्रक्रियेची गरज पडते. तर जेव्हा एखाद्या व्यक्तीला आम्ही ट्रीटमेंट देतो तेव्हा आम्ही सांगतो की अरे तुझ्या लहान भावाला, लहान बहिणीचं वजन वाढायला लागलंय, आजच ट्रीटमेंट घ्या, म्हणजे काही वर्षानंतर त्यांना हा उपाय करायची गरज पडू नये. तर लठ्ठपणा हा एक गंभीर आजार आहे, हा मेटाबॉलिझमचा आजार आहे, हा माणसाचा स्वभाव नाही असं समजून त्याच्यावरती शास्त्रीय उपचार करावे. जाहिरातींना बळी न पडता अप्रूव्ड सायंटिफिक सेंटर्स मध्ये ट्रीटमेंट घ्यावी असा मी संदेश लोकांना देतो. नक्कीच. मला वाटतं या नोटवर तुम्ही अत्यंत खूप छान प्रकारे समजावून सांगितलेलं आहे की लठ्ठपणा खरोखर एक गंभीर आजार आणि त्याच्यावरती कशा प्रकारे अप्रोच केला, दृष्टिकोन असला पाहिजे. डॉक्टर या विषयावरती इथे छान मार्गदर्शन आज केलं, त्याबद्दल धन्यवाद. नमस्कार. या विषयासह आरोग्याचा मंत्र या विशेष कार्यक्रमामध्ये आता आम्ही इथेच थांबतोय. नमस्कार.